हॅलो अँड वेलकम वन्स अगेन. आपण बघतो टॉपिक वेव ऑप्टिक्स आणि वेव ऑप्टिक्समधला आपण न्यूमेरिकल पार्ट कालपासून सुरू केलेला आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण जे टेक्स्टबुकमधले अनसॉल्व्ड न्यूमेरिकल्स आहेत ते सगळे सॉल्व करणार आहोत आणि त्याच्यानंतर मग काही पॉईंट्सवरती आपले CETचे क्वेश्चन्स राहिलेले आहेत त्याचं डिस्कशन करणार आहोत. तर आज आपण काही टेक्स्टबुकमधले अनसॉल्व्ड न्यूमेरिकल्स घेऊया. काल पण आपण एक ठराविक न्यूमेरिकल्स इंटरफरन्स आणि डिफ्रॅक्शन या कन्सेप्टवरती घेतलेले आहेत. सेम त्याच्याच पुढे आपण कंटिन्यू करूया. फक्त एक 2-3 न्यूमेरिकल्स असे आहेत की ते पोलरायझेशन आणि लिमिट ऑफ रिझॉल्युशन म्हणजे मायक्रोस्कोप आणि टेलिस्कोप या पॉईंटवरती विचारलेले आहेत. पण ते दोन्ही पॉईंट्स रिड्यूस असल्यामुळं ते मग फक्त आपण स्किप करूया. अदरवाईज जे काही बाकीचे न्यूमेरिकल्स आहेत सगळी न्यूमेरिकल्स आहेत तसे आपण त्याचं डिस्कशन करू. सगळ्यांनी व्यवस्थित बुक चेक करा, बुकमधले सगळे क्वेश्चन्स. त्याच्यामध्ये काही चुकून एखादा राहिला तर मला तसं इन्फॉर्म करा. बुकमध्ये काही सॉल्व्ड क्वेश्चन्स असतात. सॉल्व्ड क्वेश्चनचे आन्सर सगळ्यांना व्यवस्थित जमत आहेत का बघा. तोही क्वेश्चन आन्सर व्यवस्थित त्याचेही नोट्स प्रिपेअर करा आणि ते कायम वाचायचा प्रयत्न करा. कायम वाचल्यानंतर तो फॉर्म्युलाही लक्षात राहील आणि ते कॅल्क्युलेशन्स कसे केलेले आहेत याचंसुद्धा थोडक्यात तुम्हाला एक अंदाज येईल आणि बोर्ड एक्झामसाठी चांगली प्रिपरेशन आपली होऊ शकते. ओके, सो बुक सगळ्यांच्याकडे असेल, जरी नसेल तर मी इथं क्वेश्चन पहिल्यांदा डिस्प्ले करतो आहे. सगळ्यात पहिल्यांदा क्वेश्चन लिहून घ्यायचा आणि मग त्याच्यानंतर जे काही आन्सर मी दिलेलं आहे ते आन्सर लिहून घ्यायचं. ओके, सो क्वेश्चन नंबर 13 आहे बघा बुकमधला. सो क्वेश्चन नंबर 13 बघूया पहिल्यांदा. White light consists of wavelengths from 400 nanometer to 700 nanometer, full stop. What will be the wavelength range seen when the white light is passed through the glass of refractive index 1.55 question mark. आता सांगितलंय की एक व्हाईट लाईट आहे आणि त्याची एक रेंज दिलेली आहे की 400 ते 700 नॅनोमीटर रेंज म्हणलेलं आहे. रेंज कोणाची रेंज म्हणलेलं आहे? हा क्वेश्चन नंबर 13 आहे बघा फ्रॉम टेक्स्ट बुक. ओके, सो रेंज इज गिवन. रेंज, सो रेंज ऑफ वेवलेंथ म्हणतो मी. रेंज ऑफ वेवलेंथ. ओके, आता ही वेवलेंथ रेंज जी आहे ती एका रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स असलेल्या मीडियममध्ये जाणार आहे. म्हणजे ही थोडक्यात एअरमधनं किंवा व्हॅक्यूममधनं चाललेली आहे ना थोडक्यात. सो रेंज ऑफ वेवलेंथ म्हणूया. मग याला आपण फॉर एक्झाम्पल लॅम्बडा एअर म्हणूया. पहिली वेवलेंथ आहे लॅम्बडा एअर, फर्स्ट वेवलेंथ म्हणूया ना, जी 400 दिलेली आहे. नॅनोमीटर म्हटलेलं आहे. सो वी कॅन कन्वर्ट दिस 400 इंटू 10⁻⁹ मीटर. बघा समजतंय का. नेक्स्ट त्याच लाईटची दुसरी रेंज आहे 400 पासून 700 पर्यंत ना. सो त्याला मी नोटेशन काय वापरतो बघा. लॅम्बडा एअर, वेवलेंथ एअर, सेकंड रेंज, फर्स्ट रेंज सेकंड रेंज असं म्हणूया ना. याच्यामधली ही रेंज आहे. सो याला सुद्धा आपण हे 700 इंटू 10⁻⁹ केलं तरी सुद्धा चालेल. आता ही रेंज आहे थोडक्यात, म्हणजे ही वेवलेंथ चाललेली आहे 400 किंवा 700 मध्ये कुठं तर असेल किंवा रेंजमध्ये असेल, ती त्या रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स असलेल्या मीडियममध्ये चाललेले आहे. मग ते मीडियम असं काहीतरी म्हणूया. त्याचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स दिलेला आहे 1.55. सो आपल्याला फाइंड आउट करायचं आहे की व्हॉट विल बी द वेवलेंथ रेंज सीन व्हेन व्हाईट लाईट इज पास्ड थ्रू. आता हीच वेवलेंथ रेंज काढायची आहे, फक्त मीडियम मधली काढायची. M1 आणि लॅम्बडा मीडियम सेकंड. म्हणजे हे दोन वेवलेंथ्स आपल्याला फाइंड करायचे, म्हणजे ही रेंज फाइंड करायची. त्यासाठी आपल्याला ह्या दोन रेंज आणि हा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्सचा फॉर्म्युला आपल्याला यूज करावा लागेल. आता रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स म्हणजे काय? व्हॉट इज मीन बाय रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स? रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ सेकंड मीडियम विथ रिस्पेक्ट टू फर्स्ट मीडियम. ह्याला आपण रिलेटिव्ह रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स म्हणतो बघा. आपण ॲब्सोल्यूट पण बघितला होता आणि रिलेटिव्ह पण. रिलेटिव्ह जनरली कसा लिहिला जातो? सो V1/V2 म्हणजेच लॅम्बडा 1/λ2 म्हणूया. चालेल का बघा. ओके, सो हाच ॲब्सोल्यूट कसा लिहिला जातो? रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ, याच्यावरून आपण आता मीडियमचा सांगूया विथ रिस्पेक्ट टू एअर सांगूया. सो व्हेलॉसिटी ऑफ लाईट इन एअर विथ रिस्पेक्ट टू व्हेलॉसिटी ऑफ लाईट इन मीडियम. म्हणजेच थोडक्यात ह्याला आपण C/V म्हणलं होतं किंवा ह्यालाच आपण लॅम्बडा A/λm म्हणलं तरी चालेल ना. सो लॅम्बडा A/λm म्हणजे काय? वेवलेंथ ऑफ एअर मीडियम टू द वेवलेंथ ऑफ मीडियम, जे काय रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स असलेलं मीडियम. मग हा दिलेला आहे आपल्याला. सो मला सांगा फॉर्म्युला मग असा तयार करूया का. सो लॅम्बडा इज इक्वल टू म्यू इज इक्वल टू लॅम्बडा A/λ medium. This is the main formula of the refractive index.
रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ मीडियम म्हणतो मी. बघा हे सगळे फॉर्म्युले एका अशा टाईपमध्ये मी लिहिले. आता हा फॉर्म्युला काय करूया आपण, एकदा याच्यासाठी वापरूया आणि एकदा याच्यासाठी वापरूया, बरोबर. मग एकदा याच्यासाठी कसा वापरायचा, सो लॅम्बडा A1 इज इक्वल टू, बघा आपल्याला फाइंड काय करायचं आहे, लॅम्बडा मीडियम फाइंड करायचं आहे. ओके सॉरी, सो मी हे लॅम्बडा मीडियम 1 म्हणतो हा फॉर्म्युला. हा इकडे घेऊया, हा इकडे घेऊया. सो लॅम्बडा A1 अपॉन म्यू होईल बघा, चालेल. आणि दुसरा फॉर्म्युला कसा होईल, लॅम्बडा मीडियम 2 इज इक्वल टू लॅम्बडा A2 अपॉन म्यू होईल बघा, चालेल का. बघा सो लॅम्बडा A1 किती दिलेला आहे, 400 दिलेलं आहे ना. सो 400 आणि हे 10⁻² is 10⁻⁻9 अँड अपॉन रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ द मीडियम दॅट इज 1.55. हे तुम्ही सॉल्व करू शकता. हे जमेल सॉल्व करायला. हे जर सॉल्व केलं तर 258.06 नॅनोमीटर आन्सर मिळते का, चेक करा. आन्सर तुम्हाला मीटरमध्येच मिळेल, त्याचं तुम्ही नॅनोमध्ये लिहू शकता. आणि सेम दुसरं सॉल्व केल्यानंतर तुम्हाला 451.61 नॅनोमीटर. कारण ह्या पण दोन्ही व्हॅल्यू आहेत ना. लॅम्बडा A2 किती आहे बघा, 700 × 10⁻⁻9 अँड अपॉन म्यू. म्यू मात्र दोन्हीचाही सेम असणार ना. सो दिस इज द रेंज. ओके, सो वी कॅन से दॅट रेंज ऑफ वेवलेंथ. तुम्ही सिक्वेन्सनं लिहा सगळं व्यवस्थित, मी जसं लिहितोय त्या पद्धतीनं, फक्त मी थोडंफार इकडे तिकडे लिहित असणे. सी ही कसली रेंज ऑफ वेवलेंथ इन इयर झाली ना. आणि आता ही आपण काढलेली काय, रेंज ऑफ वेवलेंथ इन मीडियम असणार आहे. सो दिस इज फायनल आन्सर, दॅट इज रेंज ऑफ वेवलेंथ इन मीडियम इज म्हणूया 258.06 to 451.61 and it is in nanometer. So this is our final answer. बघा क्वेश्चन नंबर 13 समजला का. बघा तुम्हाला एअरमधल्या वेवलेंथची रेंज दिली होती, ती रेंज सरळ मीडियममध्ये चाललेली आहे आणि मीडियममध्ये असलेल्या वेवलेंथची रेंज फाइंड आउट करायची आहे आणि त्या मीडियमचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स दिलेला आहे. सो बाय युझिंग द फॉर्म्युला ऑफ द रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स अँड सम वेवलेंथ कन्सेप्ट आपण काय केलं, म्यूची व्हॅल्यू लॅम्बडा मीडियम फाइंड केला आणि तेही दोन्ही फाइंड केले, लॅम्बडा मीडियम 1, लॅम्बडा मीडियम 2. सो दिस इज द आन्सर, राईट डाऊन. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघूया. चला, सो क्वेश्चन नंबर 18 बघा. कारण सॉरी क्वेश्चन नंबर 14 एक आहे. 15, 16, 17 जे आहेत ते रिड्यूस्ड सिलेबसवरती येत आहेत. सो 14 आपण घेऊ शकतो. काय बघा, द ऑप्टिकल पाथ ऑफ ए रे ऑफ लाईट ऑफ ए गिवन वेवलेंथ traveling a distance of 3 cm in flint glass having refractive index 1.6 is same as that on traveling a distance x cm through a medium having refractive index 1.25. So determine the value of x. थोडक्यात एक फ्लिंट ग्लास आणि एक मीडियम असे दोन टाइप्स दिलेले आहेत. पहिल्यांदा फ्लिंट ग्लासमधनं लाईट चाललेली आहे, नंतर एखाद्या मीडियममधनं चाललेले आहे. दोन्ही मीडियममधलं डिस्टन्स आणि रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्सची कन्सेप्ट आहे. ओके, सो पहिल्या केससाठी आपण डिस्टन्स x1 कन्सिडर करूया आणि त्या केससाठी रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स घेऊया. सो पहिल्या केससाठी फ्लिंट म्हटलं ना, फ्लिंट ग्लास. ओके, सो x1 दिलेला आहे 3 सेंटीमीटर. ज्या फ्लिंट ग्लासचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स किती आहे 1.6. सो रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स 1.6 म्हणूया. ओके, आता सेकंड मीडियम आहे, दुसरं कुठलं तरी एक मीडियम आहे, पर्टिक्युलर मीडियम. सो सेकंड केस म्हणूया. दिस इज फर्स्ट केस, दिस इज सेकंड केस. ओके, सो फॉर सेकंड केस वी कॅन से दॅट द x इज द x2 इज द x सेंटीमीटर असं म्हणूया. अँड μ2 जो सेकंड मीडियम आहे त्याचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स दिलेला आहे 1.25. सो वी हॅव टू फाइंड द x सेंटीमीटर. ओके, सो आता तुम्हाला डिस्टन्स आणि रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्समधला फॉर्म्युला किंवा रिलेशन माहीत पाहिजे, ते मी हवं तर इकडे सांगतो तुम्हाला. बघा, रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स इज व्हॉट, सेकंड मीडियम विथ रिस्पेक्ट टू फर्स्ट मीडियम असं लिहितो ना आपण.
second medium with respect to first medium is equal to velocity of first medium to the velocity of second medium. म्हणजे जर आपण हे दोन फॉर्म्युले कंपेअर केले तर आपल्याला व्हेलॉसिटी आणि रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स मधलं रिलेशन बघायला मिळते. बघा, एक लक्षात ठेवा, जे मीडियम डेन्सर आहे त्याचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स जास्त असतो असं आपण म्हणतो. रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स जास्त आहे. समजा एअरमधनं डेन्सरमध्ये व्हेलॉसिटी लाईट गेलेली आहे तर व्हेलॉसिटी कमी कुठं होते? डेन्सरमध्ये गेल्यानंतर कमी होते. लक्षात येते? सिंपल. म्हणजे फॉर एक्झाम्पल बघा, आपण स्विमिंग टँकमध्ये जेव्हा डाईव्ह करू, आपण जोपर्यंत हवेमधून डाईव्ह करतोय तोपर्यंत आपलं स्पीड खूप जास्त असतं. पण एकदा का आपण पाण्यामध्ये तो डाईव्ह केला की आपलं स्पीड जे आहे आपल्या बॉडीचं ते कमी होतं. बघा, सिंपल. डेन्सर मीडियम आहे ना ते. सो एअरमधनं आपण डेन्सरमध्ये गेलो, सो व्हेलॉसिटी डिक्रीज होते. फ्रिक्वेन्सी कॉन्स्टंट राहते लाईटमध्ये, पण व्हेलॉसिटी वेवलेंथ काय होतात? कमी होतात, कारण व्हेलॉसिटी आणि वेवलेंथ पुन्हा एकमेकांना डायरेक्टली प्रोपोर्शनल असतात. ओके. सो रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स कुणाचा जास्त असतो? तर रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स एअरचा जास्त असतो, मीडियमचा कमी असतो. नेहमी लक्षात ठेवा, डेन्सरचा कमी असतो. रेअरचा कमी असतो, डेन्सरचा जास्त असतो. ओके. आणि व्हेलॉसिटी रेअरची जास्त असते, डेन्सरची कमी असते. म्हणजे व्हेलॉसिटी आणि रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स एकमेकांना कसे झाले? अपोजिट झाले. आणि इथं पण दिसतेच बघा, हा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्सचा फॉर्म्युला आहे ना, हा. मग हाच फॉर्म्युला मी इथं लिहिला बघा. सो याच्यावरून सांगू शकता तुम्ही रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स अँड व्हेलॉसिटी बोथ आर इनव्हर्सली प्रपोर्शनल टू इच अदर. मग व्हेलॉसिटी इज इक्वल टू डिस्टन्स अपॉन टाइम असतं. सो x1 अपॉन x2 लिहा, टाइम कॅन्सल करूया, चालेल का? बघा, सो आपण किंवा कॉन्स्टंट घेऊया टाइम. सो रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स आणि डिस्प्लेसमेंट मधलं रिलेशन सांगा पुन्हा. सो इट इज इनव्हर्सली प्रपोर्शनल रिलेशन. सो वी कॅन राईट μ2 अपॉन μ1 इज इक्वल टू x1 अपॉन x2. ओके. सो हाच फॉर्म्युला मग आपण कंटिन्यू करूया. μ2 किती आहे? 1.25. μ1 किती आहे? 1.6 इज इक्वल टू x1 किती आहे? 3 सेंटीमीटर अपॉन x2 किती आहे? x. सो वी कॅन राईट x इज इक्वल टू 1.6 अपॉन 1.25 इंटू 3. सो दिस इज द डिस्टन्स. ओके. सो हे आन्सर मला सांगा, हे 1.60 आहे ना, हे 1.20, हे 1 पॉईंट समथिंग येईल. सो 1 पॉईंट समथिंग इंटू 3 म्हणजे 3 पॉईंट समथिंग येईल ना. सो इट बिकम्स 3.84. आणि हे सेंटीमीटरमध्ये येणार ना, कारण आपण हा जो 3 आहे तो 3 कशात ठेवलेला आहे? सेंटीमीटर. इथं तुम्ही कन्वर्ट केला तरीसुद्धा चालू शकतं, काही हरकत नाही. पण हा सेंटीमीटर ठेवला म्हणून येणारा आन्सर पण सेंटीमीटर येते, म्हणून कन्वर्ट केला नव्हता मी, आहे तसा ठेवलेला. सो ही झाली फर्स्ट कंडिशन, ही झाली सेकंड कंडिशन. आणि याचं जे बेसिक आहे ते म्हणजे रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स. ओके. सो रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स बघा, हवं तर लाईटचं एक बेसिक लेक्चर आहे यूट्यूब चॅनलवरती, ते मी लेक्चर तुम्हाला हवं तर देईन. त्याच्यामध्ये लाईटच्या बेसिक कन्सेप्ट आहेत. मग रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स कसा असतो, का असतो, कसा डिफाईन केला जातो हे त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे, तुम्हाला ते लक्षात येईल. सो तो यूट्यूब चॅनलवरचा जर तुम्ही लाईटचा व्हिडिओ जर बघितला, जे बेसिक आपल्या 11th बॅचला जे व्हिडिओज लेक्चर दिलेले आहेत ते सुद्धा तुम्ही बघू शकता. तुम्हाला बेसिक जवळपास आपण 15 लेक्चर बेसिक स्टडी दिलेला आहे फिजिक्सचा. ते 15च्या 15 बघितले तर एक जनरल आयडिया अजून नॉलेजमध्ये भर पडेल बघा. त्यामुळे तेही जरी तुम्ही लेक्चर्स बघितले तरीसुद्धा चालू शकतं. कारण रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स 12thला तुम्हाला डेफिनेशन दिलेलं नाही आहे कुठंच, डायरेक्ट तुम्हाला 11thला तो शिकवलेला व्यवस्थित ना. 11च्या सिलेबसमध्ये रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स कन्सेप्ट आहे, त्यामुळे 12thचा डायरेक्ट फॉर्म्युला घेतला जातो. मग तो फॉर्म्युला कसा आला, काय आला ते सगळं इथं समजणं अपेक्षित असतं. चला लिहून घ्यायचा आन्सर. सो दिस इज द 3.84 सेंटीमीटर इज द डिस्टन्स इन द पर्टिक्युलर मीडियम. चला पुढचा क्वेश्चन नंबर बघा. क्वेश्चन नंबर आहे 18, टेक्स्टबुकमधला 18 नंबर क्वेश्चन बघा सगळ्यांनी, 18 नंबरचा. In a biprism experiment, the fringes are observed in the focal plane of a eyepiece at a distance of 1.2 meter from the slit. The distance between the central bright band and the 20th bright band is 0.4 centimeter. When a convex lens is placed between the biprism and the eyepiece, 90 centimeter from the eyepiece, the distance between the two virtual magnified images is to be found 0.9 centimeter. So determine the wavelength of light used. आता थोडंसं याच्यामध्ये हा सुद्धा थोडासा 11th आणि 12thच्या दोन्ही कंबाईन कन्सेप्टवरती डिपेंड आहे. तर 11वीची सुद्धा याच्यामध्ये कन्सेप्ट येते बघा.
सो इमेज डिस्टन्स, ऑब्जेक्ट डिस्टन्स, स्लिट विड्थ, ओके, स्क्रीन डिस्टन्स, हे सगळं याच्यामध्ये येतं. आता याच्यातलं सोपं आपल्याला जे 12ला आपण बघितलं होतं की इंटरफेरन्स पॅटर्न कसा तयार होतो हे तर समजतं की सेंटरपासून 20 नंबरचा ब्राईट पॉईंट घ्यायचा आणि त्याच्यामधलं डिस्टन्स दिलेलं आहे बघा, ते 0.4 सेंटीमीटर दिलेलं आहे. पण त्याच्या आधी बघा, इन ए बायप्रिझम एक्सपेरिमेंट द फ्रिंजेस आर ऑब्झर्वड इन द फोकल प्लेन ऑफ आयपीस ॲट अ डिस्टन्स ऑफ 1.2 मीटर फ्रॉम द स्लिट, म्हणजे कॅपिटल डी दिलेलं आहे. 18 नंबरचा आहे बघा हा. सो कॅपिटल डी 1.2 मीटर आहे, तसंच ठेवूया, कन्वर्ट करायची काही गरज नाही. नेक्स्ट, द डिस्टन्स बिटवीन द सेंट्रल ब्राईट बँड अँड द 20th ब्राईट बँड इज 0.4 सेंटीमीटर. म्हणजे थोडक्यात बघा, गिवनमध्येच मी काढतो, इथं सेंट्रल ब्राईट पॉईंट आहे आणि इथून हा X20 नंबरचा ब्राईट पॉईंट आहे आणि याच्यातलं हे डिस्टन्स दिलेलं आहे, ह्याला आपण XN म्हणतो ना, X20 म्हणूया. आता हा X20, हे XN दिलेलं आहे ना, 0.4 सेंटीमीटर दिलेलं आहे. ओके, सो मला सांगा, जर हे एवढं 20 आहे, 1 2 3 4 5 6 7 असं 20 आहेत, हे 20 पॉईंट आहेत ना, 20 ब्राईट पॉईंट आहेत म्हणूया, आणि हे 0.4 सेंटीमीटर हे एवढं डिस्टन्स दिलेलं आहे. तर याच्यावरून आपण फ्रिंज विड्थ काढू शकतो बघा, फ्रिंज विड्थ. तर फ्रिंज विड्थ कशी काढायची? फ्रिंज विड्थ नोटेशन आठवतंय, फ्रिंज विड्थ कॅपिटल X. तर हे 0.4 सेंटीमीटर आणि टोटल किती पॉईंट दिलेले आहेत? 20 पॉईंट दिलेले आहेत ना बघा. म्हणजे फ्रिंज विड्थ म्हणजे आपल्याला काय 2 ब्राईट पॉईंट मधलं डिस्टन्स किंवा 2 डार्क मधलं डिस्टन्स. सो फ्रिंज विड्थ आपण 0.4 × 10⁻²⁻²/20. हेच आपण यालाच मी 1 2 40 करतो आणि हे 10⁻⁴ करतो बघा. हे 2 पॉईंट्स इकडे घेतले ना, म्हणून -4 झालं सर. सो इट बिकम्स 2 × 10⁻⁴ मीटर. दिस इज व्हॉट? फ्रिंज विड्थ. आपण फ्रिंज विड्थ काढून घेतली दिलेल्या कंडिशनवर. नेक्स्ट, वेन कॉन्व्हेक्स लेन्स इज प्लेस्ड बिटवीन द बायप्रिझम अँड आयपीस. आता बायप्रिझम आणि आयपीस ह्या दोघांच्या मध्ये एक कॉन्व्हेक्स लेन्स पुट केलेली आहे. किती डिस्टन्स वरती? 90 सेंटीमीटर फ्रॉम द आयपीस. सो द डिस्टन्स बिटवीन 2 व्हर्च्युअल मॅग्निफाईड इमेजेस इज टू बी फाउंड 0.9 सेंटीमीटर. आता इथं बघा, स्मॉल डी आणि आपण हवं तर म्हणूया इमेज डिस्टन्स, ऑब्जेक्ट डिस्टन्स U असतं आणि इमेज डिस्टन्स V असतं. सो आपण हे जे 0.9 सेंटीमीटर दिलेलं आहे याला आपण स्मॉल डी म्हणूया, स्मॉल डी. कारण काय आहे की 2 व्हर्च्युअल मॅग्निफाईड इमेजेस मधलं डिस्टन्स आहे. मग याच्याऐवजी आपण ह्याला स्मॉल D1 असं म्हटलं तरी चालेल बघा. D1चा अर्थ काय? स्लिट विड्थ ना थोडक्यात. सो 0.9 सेंटीमीटर. मग ह्याला व्हर्च्युअल आहे म्हणून आपण D1 नाव दिलं, कारण आता हा 11चा आपल्याला फॉर्म्युला इथे वापरायचा आहे. आणि V1 दिलेला आहे 90 सेंटीमीटर. जेव्हा कॉन्व्हेक्स लेन्स पुट केली त्यावेळेस ऑब्जेक्ट डिस्टन्स काय झालं, सॉरी इमेज डिस्टन्स काय झालं, ते 90 सेंटीमीटर झालं. सो आता याच्यावरून आपण U1 काढूया. आता हे थोडंसं वे ऑप्टिक्स म्हणून जो रे ऑप्टिक्स म्हणून जो 11चा चॅप्टर आहे त्याच्यामधले हे फॉर्म्युले आहेत बघा. सो D - V1 करूया. सो D इज 1.2 minus V1 is what? 0.9. Okay, so we can say that 0.3 meter is what? U1. म्हणजे D1, V1 आणि U1 माहीत झालं आपल्याला आता. ठीक आहे, हे व्यवस्थित लिहून घ्या एवढं. आता याच्यावरून आपण D1/D इज इक्वल टू V1/U1 हा पण फॉर्म्युला रे ऑप्टिक्स मधला आहे बघा. हा फॉर्म्युला यूज करायचा आणि याच्यावरनं स्मॉल d फाइंड करायचा. सो स्मॉल d इज इक्वल टू व्हॉट? U1/V1 × D1. सो U1 आहे, V1 आहे, स्मॉल D1 आहे. ओके, सो ह्या सगळ्या व्हॅल्यू पुट करा. तुम्हाला 3 × 10⁻³ मिळते का चेक करा. म्हणजे ॲक्च्युअल जी स्लिट विड्थ आहे ती काय आहे? स्मॉल डी. व्हर्च्युअल स्लिट विड्थ घेतली त्याला D1 म्हटलं. इमेज डिस्टन्स ऑब्जेक्ट डिस्टन्स फाइंड आउट केलं आणि त्याच्यावरून हा फॉर्म्युला यूज करून स्मॉल डी फाइंड केला. स्मॉल डी म्हणजे काय? आता ॲक्च्युअल स्लिट विड्थ झाली. ओके, सो आपल्याला काय काय माहीत झालं बघा. आता कॅपिटल डी माहीत झाला, ठीक आहे, फ्रिंज विड्थ माहीत झाली,
आणि स्मॉल डी माहिती झालं. आणि विचारले काय, डिटरमाइन द वेवलेंथ ऑफ लाईट. सो वेवलेंथचा फॉर्म्युला आपण कसा लिहितो, XD अपॉन कॅपिटल डी ना. हा जनरल फॉर्म्युला लिहितो बघा आपण, आठवते बाय प्रिझम एक्सपेरिमेंटमध्ये आपण हा फॉर्म्युला आधी लिहिलेला होता. म्हणजे आपण फ्रिंज विड्थ त्याच्यामध्ये सेपरेट फाइंड केली, स्मॉल डी सेपरेट फाइंड केला, फक्त कॅपिटल डी दिलेलं होतं. ओके, आणि दिलेल्या कंडिशनवरनं फ्रिंज विड्थ फाइंड केली, स्मॉल डी फाइंड केला. आता ह्या सगळ्या 3 व्हॅल्यू आपल्याकडे आहेत बघा. सो फ्रिंज विड्थ इज वॉट 2 × 10⁻⁻⁴. स्मॉल डी इज वॉट 3 × 10⁻⁻³ and capital D is what 1.2. So here we can solve this, or you can solve this and find out the answer. 5000 Armstrong unit, that is 5000 × 10⁻10 मीटर येते का सांगायचं. ओके, so this is the answer of this question. So we can find the wavelength. ओके, बाय प्रिझमचाच आहे, फक्त यातला एक्स्ट्रा पार्ट कुठला आहे बघा, हा एक पार्ट एक्स्ट्रा आला आणि हा पार्ट एक्स्ट्रा आला. एक्स्ट्रा इन द सेन्स रे ऑप्टिक्स मधला हा पार्ट आला 11चा. बाकी हे फ्रिंज विड्थचं सगळ्यांना समजणं गरजेचं आहे, हे समजणं गरजेचं आहे, हे समजणं गरजेचं आहे, ॲज वेल ॲज हा पण फॉर्म्युला समजणं गरजेचं आहे. फक्त ह्या ज्या 2 कन्सेप्ट आहे ह्या बॅक सिलेबस पाठीमागच्या सिलेबसमधल्या म्हणजे 11th मधल्या रे ऑप्टिक्समधल्या आहेत. हवं तर रे ऑप्टिक्समध्ये पण काही कन्सेप्ट आहेत त्या बघू शकता तुम्ही. बेसिक लेक्चरमध्ये काही रे ऑप्टिक्स सांगितलेलं नाही आहे, पण 11वीचं एखादं जर लेक्चर तुमच्याकडे असेल रे ऑप्टिक्सचं बेसिक तर ते बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला हे फॉर्म्युला आणि याचं एक्सप्लेनेशन मिळून जाईल. ओके, सो दिस इज द आन्सर ऑफ दिस क्वेश्चन. बाकी हे समजलं का बघा, हे फ्रिंज विड्थ म्हणा किंवा सेंट्रल ब्राईट म्हणा, त्याच्यापासून 20 नंबरचा पॉईंट कसा आहे, ह्या सगळ्याचं एक्सप्लेनेशन. सो दिस इज द आन्सर, राईट डाऊन. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघूया फ्रॉम द टेक्स्टबुक. 19 नंबरचा क्वेश्चन बघा सगळ्यांनी, डिफ्रॅक्शन कन्सेप्टवरचा आहे. 19 नंबर क्वेश्चन. In front of diffraction by a narrow slit, a screen is placed at a distance of 2 meters from the lens to obtain the diffraction pattern. If the slit width is 0.2 mm and the first minimum is 5 mm on either side of the central maximum, find the wavelength of light. डिफ्रॅक्शन पॅटर्नवरती आहे. आता डिफ्रॅक्शनचे काही फॉर्म्युले सुद्धा आपण बघितले होते, ॲनालिटिकल ट्रीटमेंट पण बघितलेली होती, त्याच्यानुसार जाऊया. सगळ्यात पहिल्यांदा कॅपिटल डी दिलेलं आहे, कॅपिटल डी. सो कॅपिटल डी इज 2 मीटर. ओके, नेक्स्ट, लेन्स टू ऑब्टेन द डिफ्रॅक्शन पॅटर्न. इफ द स्लिट विड्थ इज 0.2 mm, ओके, slit width is 0.2 mm, the first minimum is 5 mm on either side of central maximum. Slit width आपण स्मॉल डी किंवा स्मॉल ए घेत होतो बघा, तर स्मॉल ए घेतलं होतं डिफ्रॅक्शनसाठी. इंटरफरन्ससाठी आपण जे काही 2 सोर्सेसमध्ये डिस्टन्स आहे ते डी घेतलं होतं स्मॉल डी, आणि स्लिट विड्थ नंबर ऑफ सोर्सेस असतात ज्याच्यामध्ये त्याची जी विड्थ होती ती स्मॉल ए घेतली होती. सो स्मॉल ए इज गिवन, दॅट इज 0.2 mm. व्यवस्थित समजून घ्या, मी अगदी इन डिटेल तुम्हाला हे सांगायचा प्रयत्न करतोय प्रत्येक टर्म. आता बघा, द डिस्टन्स ऑफ फर्स्ट मिनिमम इज 5 mm ऑन आयदर साइड ऑफ सेंट्रल मॅक्सिमम. सेंट्रल मॅक्सिमम पासूनचा पहिला मिनिमम पॉइंट आहे जो आपण सुरुवातीला सेकंडरी मिनिमा कंडिशन फाइंड केली बघा, तर तो दिलेला आहे. सो आपण त्याला एक्स म्हणूया, डिस्टन्स दिलेले आहे 5 mm. सो XN फॉर एक्झाम्पल असं आपण म्हणलं तरी चालेल. म्हणजे थोडक्यात आठवतंय का बघा. ओके, सो हा सेंट्रलपासून, सो हे डिस्टन्स दिलेलं आहे. सो हा पहिला डार्क पॉईंट होता ना, मिनिमा म्हणजे डार्क पॉईंट, फर्स्ट मिनिमा. सो हे दिलेलं आहे, हे किती दिलेलं आहे, 5 mm दिलेलं आहे ऑन आयदर साइड ऑफ सेंट्रल मॅक्सिमम. फाइंड आउट द वेवलेंथ. सो एवढंच आहे आणि वेवलेंथ फाइंड करायची आहे. सो फाइंड आउट द वेवलेंथ. सो मिनिमासाठी जाऊया आपण आता. सो मिनिमासाठी साइन ऑफ थिटा इज इक्वल टू n लॅम्बडा अपॉन ए लिहिले का बघा. फॉर फर्स्ट मिनिमा साइन ऑफ थिटा इज इक्वल टू n लॅम्बडा अपॉन ए, किंवा हा ए साइन थिटा इज इक्वल टू n लॅम्बडा आपण लिहिलं होतं.
पाथ डिफरन्स बघितला होता, साइन थिटा इज इक्वल टू अपोजिट अपॉन हायपोटेन्यूज, त्या फॉर्म्युल्यावरून आलाय ना. सो साइन थिटा इज इक्वल टू एन लॅम्बडा अपॉन ए. आपण थिटा इज इक्वल टू एन लॅम्बडा अपॉन ए लिहिलं तर चालेल, चालेल. साइन थिटाच्या ऐवजी आपण थिटा लिहू शकतो, चालेल का बघा. आता आपला हा पहिला पॉईंट आहे ना, म्हणजे एन ची व्हॅल्यू काय येणार आहे, फर्स्ट डार्क आहे ना. सो थिटा इज इक्वल टू व्हॉट, लॅम्बडा अपॉन ए म्हणूया आपण, इक्वेशन नंबर 1 म्हणूयाला, चालेल. सिंपल. फर्स्ट मिनिमासाठी हे इक्वेशन आपण लिहू शकतो का बघा. सो वी कॅन राईट थिटा इज इक्वल टू लॅम्बडा अपॉन स्मॉल ए. चालेल, हे आपण मिनिमाच्या पॉईंटमध्ये लिहिलेलं हवं तर डिफ्रॅक्शनचं लेक्चर बघा, त्याच्यामध्ये 100% तुम्हाला सापडेल. नेक्स्ट, आता हा पॅटर्न ॲक्च्युली असा मिळाला होता बघा, इथं सोर्स आहे असं म्हणूया, हा थिटा म्हणलोत ना, ह्याला आपण इथे एक्सेन नाव दिले आहे, हा कॅपिटल डी असतो ना, आठवते का. सो याच्यासाठी जर मी टॅन थिटा लिहिलं तर काय येणार, अपोजिट अपॉन ॲडजसंट, अपोजिट अपॉन ॲडजसंट असतं ना टॅन थिटा. डिफ्रॅक्शन फ्रॉनोफरच्या डिफ्रॅक्शनच्या डायग्राममध्ये हा फॉर्म्युला लिहू शकतो. ॲज वेल ॲज आपण थिटा इज इक्वल टू एक्सेन अपॉन डी लिहू शकतो. हे काय केलं मी, टॅनला सुद्धा फक्त थिटा म्हटलं तरी सुद्धा चालतं, जसं साईनला म्हटलं ना तसं टॅनला सुद्धा अप्रॉक्सिमेट थिटा म्हणू शकतो आपण. साईन आणि टॅन डायरेक्टली प्रोपोर्शनल ना. इक्वेशन 1 बघा, इक्वेशन 2 बघा. सो फ्रॉम 1 and 2, so from 1 and 2 we can write lambda upon a is equal to xn upon capital D. मिळाला फॉर्म्युला आपल्याला एक नवीन म्हणण्यापेक्षा हे दोन इक्वेशन सिंपल आपण एकत्र केलेत, इक्वल म्हटलं. आणि हे इक्वेशन्स कुठून आले तर फर्स्ट मिनिमासाठीची इक्वेशन्स आहेत. थेरी व्यवस्थित बघा. सो आता मला सांगा, ह्यातला आपल्याला फाइंड कोण करायचं, लॅम्बडा फाइंड करायचं. सो लॅम्बडा इज इक्वल टू एक्सएन ए अपॉन स्मॉल डी. आलं का, एक्स डी अपॉन कॅपिटल डी असतो का फॉर्म्युला. इंटरफरन्समध्ये पण असाच होता बघा, अशा टाईपमध्ये, फक्त इथं फ्रिंज विड्थ होती. आता हे फ्रिंज विड्थच्या ऐवजी काय आलेलं आहे, सेंट्रलपासून तो किती डिस्टन्सवरती पहिला डार्क पॉईंट आहे, तर सेंट्रलपासून तो एक्सेन इतक्या डिस्टन्सवरती असं आपण इनपुटमध्येच किंवा गिवन पॉईंट्समध्येच कन्सिडर केलेलं आहे. त्यामुळे एक्सेनची व्हॅल्यू आपल्याला गिवन आहे बघा. एक्सेन सगळ्यांनी चेक करा, एक्सेन गिवन आहे का. ओके, सो एक्सेन इज गिवन, दॅट इज 5 mm. सो 5 × 10⁻³ into small a is given, that is 0.2 × 10⁻³ upon capital D is given to meet. हे फक्त सॉल्व करायचं तुम्हाला बघा. हे अजून मी एक सिंपल स्टेप करतो. 5 × 10⁻³ into 2 × 10⁻⁴ करतो. हे मी पलीकडे घालवतो एक पॉईंट, सोपा आहे म्हणून मी करतोय, अदरवाईज तुम्हाला मी लॉग टेबलनी करा म्हणून सांगितलं असतं. 2 ला 2 कॅन्सल होईल. सो किती आलं बघा. सो लॅम्बडा इज इक्वल टू 5 × 10⁻⁷. सो इट बिकम्स 5000 × 10⁻10. सो इट बिकम्स 5000 एमस्ट्रॉंग युनिट. आहे का सोपं. म्हणजे आपण फॉर्म्युला तयार केला हा दोन कंडिशन्सपासून, एक ही कंडिशन आणि एक ही कंडिशन. ही कंडिशन कशी लिहिली, पाथ डिफरन्सची कंडिशन आठवा, सेकंडरी मिनिमा, त्यातला पहिला डार्क पॉईंट म्हणजे इथं असतो ना, हा पहिला डार्क पॉईंट खालच्या साईडचा. आयदर साईड म्हटलं जातं बघा, याचा अर्थ कुठलीही साईड घ्या, वरची घ्या किंवा खालची घ्या, सेमच राहतं दोन्ही साईडला. एक साईड प्लस साईड, एक साईड मायनस साईड आहे, पण फॉर्म्युला दोन्ही साईडला कशा आहेत, सेम आहेत. त्यामुळे आयदर साईड म्हटल्यामुळे हे घ्यायचं. आणि हे एवढं डिस्टन्स आपल्याला दिलं होतं, डिस्टन्स ऑफ फर्स्ट डार्क पॉईंट फ्रॉम द सेंट्रल मॅक्सिमम हे दिलेलं आहे थोडक्यात. म्हणून इंटरफरन्स आणि डिफ्रॅक्शन मधला अर्थ म्हणण्यापेक्षा फरक समजणं गरजेचं आहे. नक्की फरक काय आहे इंटरफरन्स आणि डिफ्रॅक्शनमध्ये. काही फॉर्म्युले सेम वाटतात, पण आता हा सेम वाटतोय ना, असू शकतो. किंवा काही फॉर्म्युले बघा, इंटरफरन्समध्ये आपण डार्क पॉईंटसाठी टॉईस n -1 लॅम्बडा डी अपॉन टॉईस डी आलं होतं, आणि इकडे ब्राईट पॉईंटसाठी टॉईस n +1 लॅम्बडा डी अपॉन टॉईस डी आलं बघा. सिमिलॅरिटी वाटते, पण फरक आणि डिफरन्शिएशन तुम्हाला व्यवस्थित करता आलं पाहिजे. सो हे क्वेश्चन नंबर 19चा आन्सर आहे. लॅम्बडा इज इक्वल टू 5000 एमस्ट्रॉंग युनिट. राईट डाऊन दिस. चलो नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. क्वेश्चन नंबर 20 फ्रॉम द टेक्स्ट बुक. चला क्वेश्चन लिहून घ्या सगळ्यांनी पहिल्यांदा. द इंटेन्सिटी ऑफ लाईट कमिंग फ्रॉम
one of the slits in Young's experiment is twice the intensity of light coming from the other slit. What will be the approximate ratio of the intensities of bright and dark fringes in the resulting interference pattern? तुम्हाला थोडक्यात इंटेन्सिटी ऑफ लाईट कमिंग फ्रॉम वन ऑफ द स्लिट इन यंग्स एक्सपेरिमेंट इज ट्वाइस द इंटेन्सिटी ऑफ लाईट कमिंग फ्रॉम द अदर स्लिट दिलेली आहे. सो पहिल्याची इंटेन्सिटी I1 म्हणूया आपण, ही ट्वाइस आहे दुसऱ्यापेक्षा. गिवन पॉइंट्स कळतात का बघा, 20 नंबर क्वेश्चन. ओके, सो I1 इज इक्वल टू वॉट, 2 इंटू I2. याच्यावरून आपण असं लिहू शकतो का बघा, I1 अपॉन I2. सो 2/1 लिहिता येईल, रेशो आपल्याला मिळू शकतो ना. एवढंच गिवन आहे बघा. व्हॉट विल बी द अप्रॉक्सिमेट रेशो ऑफ इंटेन्सिटी ऑफ ब्राईट अँड डार्क फ्रिंजेस इन द रिझल्टिंग इंटरफरन्स पॅटर्न. म्हणजे I ब्राईट अपॉन I डार्क इज इक्वल टू क्वेश्चन मार्क. एवढंच आहे. आपण I ब्राईटला I मॅक्स म्हणू शकतो, येस, आणि I डार्कला I मीन म्हणू शकतो. सो I मॅक्स अपॉन I मीन आपल्याला थोडक्यात फाइंड आउट करायचं आहे. ओके, सो पहिल्यांदा I मॅक्सचा फॉर्म्युला लिहा. सिन्स I मॅक्स इज इक्वल टू I1 प्लस I2 प्लस ट्वाइस ऑफ अंडर रूट I1 I2. So this is the formula for maximum intensity. And next I mean is equal to I1 plus I2 plus twice of root मध्ये I1 I2. याचे प्रूफ लास्ट सिलेबसला इन डिटेल होते बघा. I max, I mean, amplitude, intensity हे कसं आलं हे सगळं होतं. सो पहिल्या लेक्चरला मला वाटतं हे काही फॉर्म्युले मी दिलेले आहेत. हा दिलाय का बघा, दिला नसेल तर लक्षात ठेवा. I max आणि I meanचा असा फॉर्म्युला असतो. मला वाटतं मी I max आणि I meanचा A1 प्लस A2 स्क्वेअर अपॉन A1 मायनस A2 स्क्वेअर अँप्लिट्यूडच्या फॉर्ममध्ये दिलेला होता. सो हा फॉर्म्युला असं लक्षात ठेवा. सो इक्वेशन नंबर 1 म्हणूया आपण याला, इक्वेशन नंबर 2 म्हणूया. म्हणजे हा थोडासा इंटरफरन्समधलाच इंटेन्सिटीशी रिलेटेड असलेला क्वेश्चन आहे. ओके, सो I max I meanचा फॉर्म्युला आपल्याला हा लिहिला आपण, आणि फक्त दिलंय काय, I1 आणि I2 एवढंच आपल्याला दिलेलं आहे. ओके, सो काय करूया आपण, दोन्ही डिवाइड करूया. आपल्याला दोघांचा रेशो घ्यायचा आहे. सो डिवाइड इक्वेशन 1 and 2 लिहा वाटल्यास तिथं, डिवाइड इक्वेशन 1 and 2. सो I max अपॉन I mean इज इक्वल टू, हे सगळं लिहावं लागेल आहे तसं, I1 प्लस I2 प्लस ट्वाइस ऑफ रूटमध्ये I1 I2. इथं सॉरी, इथं मायनस असतं ना. अँड हिअर I1 प्लस I2 मायनस 2 रूट ऑफ I1 I2. चला, दोन इक्वेशन्स डिवाइड तर करून घेतले. आपल्याला फक्त I1 अपॉन I2 माहीत आहे, 2/1 आहे. सो आपण काय करूया, वरच्यामधनं I2 कॉमन काढूया. कॉमन काढला तर काय होईल, हे I1 अपॉन I2 होईल, प्लस 1 होईल बघा इथं, आणि प्लस हे 2, हे वरती I1 I2 आणि डिवायडेड बाय I2 होईल ना, कारण जी टर्म आपण कॉमन काढतो ती टर्म काय होते, डिवायडेड बाय होते. हा रूल माहिती आहे का बघा सगळ्यांना. सिमिलरली इथं पण आपण I2 कॉमन काढूया. सो I1 अपॉन I2 प्लस 1 होईल बघा इथं, आणि हे -2 हे रूटमध्ये I1 I2 आणि हे अपॉन I2 होईल. हे I2 तर आपण कॅन्सल करता येईल. सो इट इज I max अपॉन I mean. चालेल. आता I1 I2 असं का आलं बघा, कारण हे माहीत आहे म्हणून तशा पद्धतीने आपण ते सॉल्व्ह केलं ना. आता इथं मात्र काय करूया, हा I2 आतमध्ये लिहूया, स्क्वेअर रूटच्या आतमध्ये लिहूया. मग एखादी टर्म स्क्वेअर रूटच्या आतमध्ये लिहायची असेल तर कशी लिहायची असते, त्याचा आधी स्क्वेअर करायचं आणि मग ते आतमध्ये लिहायची असते. म्हणजे हीच स्टेप मी अशी लिहू का बघा. सो हे I1 अपॉन I2 आहे, तसंच प्लस 1 प्लस 2, आणि हे सगळंच रूटमध्ये लिहितो मी I1 I2 आणि I2 स्क्वेअर लिहितो बघा. म्हणजे शेवटी ह्या स्क्वेअरला हे स्क्वेअर रूट निघून जाईल, म्हणजे राहील फक्त I2 राहील. चालेल का बघा. डिवायडेड बाय I1 अपॉन I2 प्लस 1 प्लस 2, हे रूटमध्ये I1 I2 आहेच, सॉरी मायनस येतं, आणि अपॉन हे I2चा स्क्वेअर. चालेल. सो दिस इज वॉट I max अपॉन I mean. प्रत्येक स्टेप व्यवस्थित लिहा बघा, ठीक आहे. सो मी इथं लिहितो स्टेप. सो I max अपॉन I mean इज इक्वल टू
I1 अपॉन I2 प्लस 1 प्लस 2 आणि हे ह्यातला एक I2 आणि एक I2 कॅन्सल होईल आणि रूटमध्ये काय येईल बघा हे I1 अपॉन I2. सिमिलरली I1 अपॉन I2 प्लस 1 मायनस 2 रूटमध्ये I1 अपॉन I2. पुन्हा इथला I2 एक कॅन्सल होईल आणि शेवटी I1 अपॉन I2 राहील. इथे लिहितो मी. सो देअरफॉर Imax अपॉन Imean इज इक्वल टू, आता I1 अपॉन I2 डायरेक्ट टाकूया, 2 प्लस 1 प्लस 2 रूट 2, 2 प्लस 1 मायनस 2 रूट 2. सो 3 प्लस 2 रूट 2 अपॉन 3 मायनस 2 रूट 2. ओके, मग हे सॉल्व करावं लागेल. सो रूट 2 ची व्हॅल्यू काहीतरी 1 पॉईंट समथिंग असेल ना. सो 1 पॉईंट समथिंग इंटू 2 म्हणजे 2 पॉईंट समथिंग आणि 2 पॉईंट समथिंग इंटू 3 म्हणजे जवळपास 6 पॉईंट समथिंग वगैरे असं काहीतरी येईल. आणि हे सुद्धा बघा 1 पॉईंट समथिंग 2 ह्यातनं मायनस केलं करा, पॉईंटमध्ये काहीतरी येईल आन्सर. पॉईंटनं ह्याला डिवाइड केलं की ॲप्रॉक्सिमेट हे एवढं येतं का चेक करा. हे फक्त आता सॉल्व करून ठेवा, तुम्हाला हे जमेल. रूटचं स्क्वेअर रूट बघा लॉग टेबलमध्ये आणि सॉल्व करून बघा. सो Imax अपॉन Imean. सो दिस इज द रेशो. फक्त 34 येते का ॲप्रॉक्सिमेट चेक करा. बघा फार मोठं कॅल्क्युलेशन झालेलं आहे, पण फॉर्म्युलेज हे आता पाठ करावे लागतील, पर्याय नाही त्याला. Imax आणि Imeanचे फक्त दिलेली कंडिशन बघा आणि दिलेल्या कंडिशनवरून मी Imax आणि Imeanला कसं गेलो किंवा त्यांचा रेशो कसा घेतला, त्यासाठी आपण Imaxलाच I ब्राईट कन्सिडर केलं ना आणि Imeanला I डार्क कन्सिडर केलं, कारण तुम्हाला क्वेश्चनमध्ये ब्राईट आणि डार्क असं दिलेलं आहे म्हणून. समजतंय? बघा व्यवस्थित लिहून घ्या. चला रब करतो मी. चला पुढचा क्वेश्चन बघा. क्वेश्चन नंबर 22 बघा बुकमधला. सो 21 आपण कालच्या लेक्चरला सोडवलेला आहे, 23 सोडवलेला आहे, 25 सोडवलेला आहे, 24 आहे तो रिडक्शन पॉईंटवरचा आहे, त्यामुळं हा शेवटचा क्वेश्चन आहे बघा. क्वेश्चन नंबर 22. चला क्वेश्चन सगळ्यांनी लिहून घ्या पहिल्यांदा. व्हॉट मस्ट बी द रेशो ऑफ द स्लिट विड्थ to the wavelength for a single slit to have the first diffraction minimum at 45.50 degree question mark. What must be the ratio of slit width to the wavelength of a single slit to have the first diffraction minimum. diffraction pattern वरचा हा प्रॉब्लेम आहे, त्याच्यातला पण फर्स्ट मिनिमम म्हणलेला आहे. फर्स्ट मिनिमम म्हणजे पहिला डार्क पॉइंट. लक्षात येते का बघा डिफ्रॅक्शनसाठी. सो 22. सो डिफ्रॅक्शन पॅटर्नचा हा न्यूमरिकल आहे. सो डिफ्रॅक्शन पॅटर्नमध्ये फर्स्ट मिनिमम म्हटलं तरी चालेल. सेकंडरी मिनिमा म्हणतो ना, सेकंडरी फर्स्ट मिनिमा, सेकंडरी सेकंड मिनिमा, सेकंडरी थर्ड मिनिमा, आठवत आहे. सो त्यातला फर्स्ट मिनिमाची कंडिशन आपण लिहिलेली होती, स्लिट डिवाइड केली होती 2 किंवा 4 पार्टमध्ये. ओके, λ/2 पाथ डिफरन्स मिळालेला होता. सो पॉईंट डार्क असं कन्सिडर केलं होतं. सो फर्स्ट मिनिमा इज द कंडिशन. सो वी कॅन राईट फॉर द फर्स्ट मिनिमा दॅट इज A sin of theta is equal to n लॅम्बडा. सेम मगाशी लिहिला तोच फॉर्म्युला आहे बघा. सो वी कॅन राईट, आता आपल्याला ठीक आहे हा फॉर्म्युला झाला. आता विचारले काय बघूया आधी, बाकी डिस्टन्सेस वगैरे काय दिले, एक अँगल दिला, अँगल म्हणजे थिटा दिला असं आपण म्हणूया, 45.0 डिग्री दिलेला आहे. ॲज वेल ॲज व्हॉट मस्ट बी द रेशो ऑफ स्लिट विड्थ टू द वेवलेंथ. स्लिट विड्थ कुठं आहे, ही स्लिट विड्थ आहे बघा. दिस स्मॉल a is nothing but the slit width and this lambda is nothing but the wavelength. सो 2 मार्क्सचाच क्वेश्चन आहे हा, म्हणजे स्लिट विड्थ अपॉन वेवलेंथचा रेशो विचारलेला. सो ही वेवलेंथ जर मी इकडे घेतली तर हा n आणि हा काय होईल, साइन ऑफ थिटा होईल. ओके, सो आता मला सांगा n आणि साइन थिटा. n म्हणजे काय, किती नंबरचा पॉईंट आहे तो, मिनिमा पॉईंट पहिल्या नंबरचा आहे, म्हणजे n ची व्हॅल्यू काय येईल, फर्स्ट. सो फॉर दिस n is equal to 1. ओके, सो वी कॅन राईट 1 अपॉन
साइन ऑफ 45. सो हे मग जर सॉल्व केलं तर अप्रॉक्सिमेट ह्याचा आन्सर 1.41 येते का चेक करा. बुकमध्ये 1.27 दिलेला आहे, बट साइन 45 जर 1ला डिवाइड केला तर 1.4 इतका आन्सर येऊ शकतो. सो दिस इज द रेशो. फायनल आन्सर बघा समजतंय का. सो दिस इज अबाउट द डिफ्रॅक्शन पॅटर्न. सो जेवढे अनसॉल्वड आहेत रिडक्शन सिलेबस सोडून तेवढे सगळे क्वेश्चन्स मी घेतलेले आहेत. त्यामुळे हे सगळे क्वेश्चन्स व्यवस्थित लिहा, हे सगळे क्वेश्चन आन्सर व्यवस्थित करा. टॉपिक इम्पॉर्टंट आहे. अजून एक लेक्चर आपल्याला लागणार आहे. हे लेक्चर धरूनच अजून एक लेक्चर आपण CETचे क्वेश्चन्स त्याचं डिस्कशन काही पॉईंट्स राहिलेले आहेत ते सुद्धा घेणार आहे. त्यामुळे अजून एक लेक्चर आपल्याला लागणार आहे. त्यामुळे मॅक्सिमम रिडक्शन पॉईंट्स करून सुद्धा टॉपिक हा 7, 8, 9 लेक्चरमध्ये जातोय. जर रिडक्शनचे पॉईंट्स असतील तर कदाचित अजून 3 लेक्चर वाढले असते, कारण ते पण पॉईंट्स मोठे होते. पोलरायझेशन पूर्ण 1 लेक्चर आणि जो रिझॉल्विंग पॉवर होता त्याच्यासाठी पूर्ण 1 लेक्चर. त्यामुळे अजून 2 ते 3 लेक्चरसुद्धा त्याचे वाढले असते. पण रिड्यूस झाल्या सिलेबस रिडक्शन असल्यामुळे थोडंसं तिथं तुम्हाला रिलॅक्सेशन मिळतं. पण जेवढं तुमच्या समोर येते तेवढं तरी तुम्ही कंपल्सरी अभ्यास करणं गरजेचं आहे. चला लिहून घ्या इथपर्यंत, पुढे जाऊया आपण. चला एक पुढचा क्वेश्चन घेऊया. नोट्समधला एक क्वेश्चन घेऊया. इंटरफरन्स रिलेटेड आहे. आता इंटरफरन्स आणि डिफ्रॅक्शनचे अजून 1-2 क्वेश्चन्स घेऊया आणि मग मल्टिपल चॉईस क्वेश्चनचं डिस्कशन घेऊ नंतर. 2 slits in Young's experiment have widths are the ratio 81:1. What is the ratio of amplitudes of the light wave coming from them? 2 slits in Young's experiment have width ratio दिलेला आहे. widthचा रेशो W1/W2 असं लिहूया आपण. सो गिवन पॉईंट्स W1/W2 हा रेशो दिलेला आहे आपल्याला 81:1. दिस इज आवर फर्स्ट गिवन पॉईंट. नेक्स्ट, व्हॉट इज द रेशो ऑफ एम्प्लिट्यूड्स ऑफ द लाईट वेव्स कमिंग फ्रॉम देम? एम्प्लिट्यूड A1/A2 विचारलेला आहे. आता विड्थचा रेशो दिला आहे आणि एम्प्लिट्यूडचा रेशो फाइंड आउट करायचा आहे. आता ॲक्च्युली विड्थ म्हणजेच विड्थवरती इंटेन्सिटी डिपेंड आहे. म्हणजे हा जो विड्थचा रेशो आहे, विड्थ W1/W2, याला आपण I1/I2 लिहू शकतो. वी कॅन राईट I1/I2. सो व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ I1/I2? सो I1/I2 इज 81:1. नाउ व्हॉट इज द रिलेशन बिटवीन इंटेन्सिटी अँड एम्प्लिट्यूड? Intensity is directly proportional to amplitude square. We can write intensity is directly proportional to the amplitude square. So we can write I1/I2 is equal to A1 square upon A2 square. So therefore A1/A2 काय लिहूया सांगा? याचं मी स्क्वेअर रूट घेतो. सो याचं स्क्वेअर रूट घेतलं तर हे सगळं कशात जाणार आहे? स्क्वेअर रूटमध्ये जाणार आहे. मग आता I1/I2 लाच आपण काय म्हणलेलं आहे? विड्थ. सो इट इज 81:8. सो इट इज 9:1. सो दिस इज द सिंपल solution of this question and it depends upon the intensity or the width formula. Next, अजून एक घेऊया. इंटरफरन्सशी एक रिलेटेड घेऊ आणि एक डिफ्रॅक्शनशी रिलेटेड घेऊ. In a biprism experiment with the distance between the slit and the screen as 1 meter and the separation between the two virtual images of the slit as 0.5 centimeter, an interference pattern is obtained with a light of wavelength 3500 Armstrong unit. Find the distance between 5th and 10th bright bands on the same side of the central band. इंटरफरन्स वरचा हा क्वेश्चन आहे. इकडे सॉल्व करूया आपण. क्वेश्चन लिहून घ्या पहिल्यांदा सगळ्यांनी. चला, in a biprism experiment with the distance between the slit and screen is 1 meter. सो स्लिट आणि स्क्रीन मधलं डिस्टन्स दिलेलं आहे म्हणजे कॅपिटल D दिलेलं आहे 1 मीटर. नेक्स्ट, the separation between the two virtual images of the slit is 0.5 centimeter. So small d दिलेला आहे 0.5 centimeter. So it becomes 0.5 into 10⁻² meter. So हेच आपण 5 into 10⁻³ लिहिलं तरी सुद्धा चालू शकेल. पॉईंट मी काय केलं, राईट साईडला एका घराने शिफ्ट केला. सो इट बिकम्स -1. सो -2 -1 -3.
नेक्स्ट अन इंटरफरन्स पॅटर्न इज ऑब्टेन विथ अ लाईट ऑफ वेवलेंथ 3500 एम्स्ट्रॉम युनिट. ह्या वेवलेंथला इंटरफरन्स पॅटर्न मिळतोय 3500 एम्स्ट्रॉम युनिट. सो हेच आपण 3500 इंटू 10⁻⁻10 मीटर असं लिहिलं तरी चालू शकतं. पुढं फाइंड द डिस्टन्स बिटवीन 5th अँड 10th ब्राइट बँड्स ऑन द सेम साइड ऑफ सेंट्रल ब्राइट बँड. म्हणजे सेंट्रल ब्राइट बँडपासून असलेला 10वा आणि 5वा पॉईंट यांच्यामध्ये डिस्टन्स काढा. सो ब्राइटसाठी आपण XN वापरायचं नोटेशन. सो पहिल्यांदा X10 पॉईंट घेऊया आणि नंतरचा आहे तो X5 घेऊया. दोन्ही पॉईंट्स कशा आहेत? ब्राइट आहेत. सो ह्या दोघांमधलं डिस्टन्स काढायचं आहे. 10 नंबरचा ब्राइट पॉईंट आणि 5 नंबरचा पॉईंट दॅट इज X10 - X5 इज इक्वल टू क्वेश्चन मार्क. X10 - X5 इज इक्वल टू क्वेश्चन मार्क. आता इंटरफरन्स फ्रिंजमध्ये इंटरफरन्स पॅटर्नमध्ये जो आपल्याला N नंबरचा ब्राइट पॉईंट मिळतो त्याचा फॉर्म्युला आपण XN लिहितो ना. सो फॉर्म्युला काय लिहितो बघा, XN इज इक्वल टू N लॅम्बडा D अपॉन स्मॉल d लिहितो. बरोबर का बघा. मग हा फॉर्म्युला मी काय करतो पहिल्यांदा फॉर 10th ब्राइट बँड असं लिहितो. सो काय येणार X10 इज इक्वल टू 10 लॅम्बडा D अपॉन स्मॉल d. चालेल. आणि हाच फॉर्म्युला फॉर 5th ब्राइट पॉईंट असं लिहितो मी. फॉर 5th ब्राइट पॉइंट X5 इज इक्वल टू 5 लॅम्बडा D अपॉन स्मॉल d लिहितो. हा X10 10 नंबरचा पॉईंट आणि हा 5 नंबरचा पॉईंट दोन्ही ब्राइट असल्यामुळे आपण हा फॉर्म्युला वापरतोय. जर एखादा डार्क पॉईंट घेतला असता तर हा फॉर्म्युला काय झाला असता (2n - 1 लॅम्बडा D अपॉन 2d झाला असता. आठवतं इंटरफरन्स मधला डार्क. सो आता हे दोन्ही फॉर्म्युले लिहिले बघा. दोन्ही फॉर्म्युल्याचं आता काय करायचं आहे? सबट्रॅक्शन करायचे आहे. सो दोन्ही फॉर्म्युल्याची सबट्रॅक्शन आपल्याला करावी लागेल. X10 - X5 करावं लागेल. सो X10 तर एवढा आहे 10 लॅम्बडा D अपॉन स्मॉल d मायनस 5 लॅम्बडा D अपॉन स्मॉल d इज इक्वल टू so 5 lambda d upon small d. So we can write 5 lambda d upon small d. So आता 5 lambda किती आहे? 3500 into 10⁻⁻10 ओके इंटू कॅपिटल D किती आहे? 1 आहे आणि अपॉन स्मॉल d किती आहे? 5 into 10⁻⁻3. सो यू कॅन सॉल्व दिस. तुम्ही आता हे सॉल्व करता येईल का बघा तुम्हाला. सो मी डायरेक्ट आन्सर लिहितो 3.5 into 10⁻⁻4 मीटर. डिस्टन्सच आहे ना. डिस्टन्स असल्यामुळे आन्सर कशात असेल? मीटरमध्येच असेल. बघा व्यवस्थित समजलं का. इंटरफरन्स पॅटर्नवरचा आहे. 10व्या आणि 5व्यामध्ये डिस्टन्स फाइंड आउट करायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला वेवलेंथ दिले, कॅपिटल D दिलेला आहे, स्मॉल d दिलेला आहे. ह्या सगळ्या व्हॅल्यूजवरून आपण काय केला? डिफरन्स फाइंड आउट केला आणि त्याच्यापासून व्हॅल्यू काढली. सो 3.5 into 10⁻⁻4 मीटर इज द आन्सर. चला लिहून घ्या इथपर्यंत व्यवस्थित. चला नेक्स्ट क्वेश्चन एक डिफ्रॅक्शनवरचा बघूया. डिफ्रॅक्शनवरचा. इन ए सिंगल स्लिट डिफ्रॅक्शन पॅटर्न the distance between the first minimum on the right and the first minimum on the left is 5.2 mm. The screen on which the pattern is displayed is 80 cm from the slit and the wavelength is 5460 Angstrom unit. So calculate the slit width. आपण जो डिफ्रॅक्शन पॅटर्न बघितलेला आहे सिंगल स्लिटचा एक्सपेरिमेंट बघितला होता. ओके फ्राउनहोफर डिफ्रॅक्शन म्हणून त्याच्यावरचा हा क्वेश्चन आहे. सुरुवात बघा. इन ए सिंगल स्लिट डिफ्रॅक्शन पॅटर्न the distance between the first minimum on the right side and the first minimum on the left side is 5.2 mm. थोडक्यात हा आपला फर्स्ट मिनिमम असतो ना. सिमिलरली हा पण आपला फर्स्ट मिनिमाच असतो ना. आयदर साइड म्हणतो आपण. आणि हा आपला सेंटर, इथून सेंट्रल ब्राइट आहे हा. ओके ही वरची साइड आहे, ही खालची साइड आहे असं पूर्ण. ह्याला विड्थ म्हटलं होतं आपण.
ह्याला पण विड्थ म्हटलं होतं, ट्वाईस विड्थ झाली होती ना, आठवतंय? सो हे जे डिस्टन्स आहे आपण ह्याला एन लॅम्बडा डी आपण स्मॉल डी म्हणतो ना. ओके, सो इथून इथपर्यंतचं डिस्टन्स आणि इथून इथपर्यंतचं डिस्टन्स आपल्याला दिलेलं आहे 5.2 mm. बरोबर. पुढं, द स्क्रीन ऑन विच द पॅटर्न इज डिस्प्लेड इज 80 सेंटीमीटर फ्रॉम द स्लिट. कॅपिटल डी दिलेलं आहे 80 सेंटीमीटर. सो इट बिकम्स 80 इंटू 10⁻² मीटर लिहूया आपण. ओके, नेक्स्ट कॅल्क्युलेट द स्लिट विड्थ. स्लिट विड्थ कॅल्क्युलेट करायचे, स्मॉल ए किंवा स्मॉल डी म्हणतो ना आपण. आणि वेवलेंथ दिलेले आहे 5460 एम्स्ट्रॉंग. दिस इज द वेवलेंथ. लक्षात येते का बघा, डिफ्रॅक्शन मधला हा क्वेश्चन आहे. आता मिनिमाच पॉईंट दिलेला आहे, मॅक्सिमा पॉईंट काही तर कुठंच नाही, वरचा मिनिमा किंवा खालचा मिनिमा म्हटलेला आहे. सो फॉर मिनिमा आपण काय लिहितो फॉर्म्युला, xn इज इक्वल टू n लॅम्बडा डी अपॉन स्मॉल ए. बरोबर आहे का बघा. मिनिमासाठी पॉईंट, मॅक्सिमासाठी काय असतो, ट्वाईस एन -1 लॅम्बडा डी अपॉन ट्वाईस ए ना, किंवा ट्वाईस डी. सो हा पॉईंट झाला मिनिमासाठी. आता हा xn म्हणजे हा एवढा आहे बरं का, हा आणि हा सेमच असणार आहे. बरोबर. मग आपण हा पहिल्यांदा आणि हे दोघं जण डिफाईन करूया. याला म्हणूया xn आणि हा खालच्या साईडचा म्हणून ह्याला xn डॅश म्हणूया. सो दोघांची ॲडिशन दिलेले आहे, म्हणजे थोडक्यात काय दिला, xn एवढा झाला, xn डॅश किती, सेम तेवढाच, का तर पहिलाच पॉईंट आहे ना. दोन्हीमध्ये यांची व्हॅल्यू किती, 1. सो दोघांची ॲडिशन दिलेली आहे. सो xn प्लस xn डॅश इज इक्वल टू वॉट, 5.2 इंटू 10⁻³ मीटर एवढं दिलेलं आहे मला. मग आता xn आणि xn डॅश दोघेही सेम आहेत, त्यात पण यांची व्हॅल्यू 1 आहे. सो ट्वाईस ऑफ लॅम्बडा डी अपॉन स्मॉल ए इज इक्वल टू 5.2 इंटू 10⁻³ हा फॉर्म्युला आपल्याला मॅक्सिमम विड्थचा मिळाला होता बघा. दोन्ही विड्थची ॲडिशन आपण केली होती आणि विड्थची लेंथ किती होती तर लॅम्बडा डी अपॉन स्मॉल ए होती ना, किंवा लॅम्बडा डी अपॉन स्मॉल डी होती डिफ्रॅक्शन पॅटर्नमध्ये. सो आपण हे केलं. आता याच्यामधलं बघा, लॅम्बडा माहिती आहे, कॅपिटल डी माहिती आहे, स्मॉल ए आपल्याला काढावं लागेल. सो स्मॉल ए लिहा. सो स्मॉल ए मी इकडं घेतो. सो ट्वाईस लॅम्बडा डी अपॉन 5.2 इंटू 10⁻³ सो 2 इंटू लॅम्बडा इज वॉट, 5460 इंटू 10⁻⁻10. कॅपिटल डी इज वॉट, 80 इंटू 10⁻² अपॉन 5.2 इंटू 10⁻³ सो वी कॅन सॉल्व दिस ए. मग हे तुम्ही सेंटीमीटर, मिलीमीटर, मीटर कशामध्येही ठेवू शकता. इथं मिलीमीटरमध्ये आन्सर आणून ठेवलेला आहे. सो मिलीमीटरमध्ये मी लिहितो, हवं तर तुम्ही ते मीटरमध्ये करून ठेवा. 0.168 mm. दिस इज अ स्लिट विड्थ. बघा कुठली कन्सेप्ट कशी वापरून आपण कशा पद्धतीने आन्सर फाइंड आउट करतो हे थोडंसं समजणं गरजेचं आहे. सो स्लिट विड्थ आपल्याला विचारली होती म्हणून आपण काय केलं, स्लिट विड्थ फाइंड केली. सो ती स्लिट विड्थ आपल्याला मिळाली 0.168 mm इतकी मिळाली. बघा समजलं का. ठीक आहे. सो मॅक्सिमम क्वेश्चन्स अदर दॅन द टेक्स्टबुकसुद्धा मी घेतलेले आहेत. आज सुद्धा बरेचसे क्वेश्चन झाले. हे सगळे क्वेश्चन आन्सर अशा फॉर्मॅटमध्येच लिहिले पाहिजेत तुम्ही आणि त्याचं वारंवार रिव्हिजन केली पाहिजे, तर आपल्याला मग कुठंतरी एक कॉन्फिडन्स येऊन त्याच्या रिलेटेड क्वेश्चन सुटतील. आता ही एक्झाम्पल्स आहे तशी येतील पण आणि येणार नाहीत पण, आपण हे सांगू शकत नाही न्यूमेरिकलच्या बाबतीत. त्यामुळं कन्सेप्च्युअल न्यूमेरिकल आपल्याला समजणं हे जास्त गरजेचं असतं. लक्षात येते. त्यामुळे जेवढा कन्सेप्च्युअल समजेल तेवढा तो सॉल्व करायला मग तुम्हाला स्टेप्स आठवतील किंवा स्टेप्स तुम्हाला लक्षात राहतील कन्सेप्ट क्लिअर असल्यामुळे. ओके. सो सेम ह्याच डिफ्रॅक्शनचा आपण हा मग बघितला. सो टेक्स्टबुकमध्ये जेवढे काय होते तेवढे सगळे बघितले. जे काही रिडक्शन सिलेबसमधले होते ते मी घेतलेले नाहीत. मी अजून एकदा सांगतो, कारण बऱ्याच वेळेला मग तुम्हाला असं किंवा वाटेल की ते स्किप केलेत, पण असं काही नाही आहे. ते रिडक्शन असल्यामुळे मग त्याच्यावरती जास्त वेळ घालवायला नको म्हणून ते थोडेसे बाजूला ठेवलेले आहेत. अदरवाईज जे काही बाकीचे होते, मग बाकी वेव्ह थिअरी ऑफ लाईट. वेव्ह थिअरी ऑफ लाईट म्हटलं की कन्सेप्ट काय आली, रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स आणि इंटेन्सिटी ॲम्प्लिट्यूड
आयमॅक्स आयमीन हे सगळे फॉर्म्युले. त्याच्यानंतर इंटरफरन्स म्हटलं की ब्राईट फ्रिंज, डार्क फ्रिंज, फ्रिंज विड्थ, लॅम्बडा, वेवलेंथ हे सगळं आलं. आणि त्याच्यानंतर तिसरा पार्ट ह्या टॉपिकचा म्हणजे डिफ्रॅक्शन म्हटलं की सेंटरला तर काय फॉर्म्युलाच नव्हता, पार्ट डिफरन्स 0 असल्यामुळं, पण पहिला मिनिमा होता, दुसरा मिनिमा होता किंवा पहिला मॅक्सिमा होता, त्यांचे पॉईंट्स होते आणि त्यांचे फॉर्म्युलेज होते. सो हा टॉपिक तुम्ही वेव्ह थिअरी ऑफ लाईट, इंटरफरन्स आणि डिफ्रॅक्शन अशा 3 पार्टमध्ये डिवाईड करून त्याचा अभ्यास करा. आणि त्याच्यामध्ये डेफिनेटली जर काही शंका येत असतील अभ्यास करत असताना तर तशा नक्की विचारा, त्याच्यावरचं डिस्कशन आपण करूया. ओके. डाऊट सेशनला सुद्धा येत असताना काही क्वेश्चन्स मला आधीच टाकत चला, म्हणजे त्याचे इन डिटेल आन्सर्स तुम्हाला तिथं त्यावेळेला मला एक्सप्लेन करता येतील. आणि डाऊट सेशन कुणीही चुकवू नका, कारण तिथं रिव्हिजन होत असते. जेवढं काय आपण मागच्या वीकमध्ये झालेलं आहे ते सगळे पॉईंट्स हे शॉर्टमध्ये रिवाईज केले जातात, म्हणजे अजून तुम्हाला त्याच्याबद्दलची जास्त माहिती मिळून जाते. त्यामुळे डाऊट सेशनसुद्धा कोणी मिस करत जाऊ नका. ओके. सो आज आपण थांबूया इथपर्यंतच. हे सगळे व्यवस्थित लिहून घ्या क्वेश्चन. अजून एक लेक्चर आपण घेऊया याच टॉपिकचं, आणि त्या लेक्चरमध्ये मग आपण जे काही CETचे क्वेश्चन्स होते ते सगळे क्वेश्चन्स घेऊया आणि त्याचं डिस्कशन करूया. ओके. सो तोपर्यंत हे सगळं व्यवस्थित बघा, व्यवस्थित अभ्यास करा, रिवाईज करा. याच्यामध्ये काही शंका असतील तर डेफिनेटली तशा विचारा, आपण त्याच्यावरती अजून डिस्कशन करूया. ओके. सो आपण भेटूया पुढच्या लेक्चरला. CETचे क्वेश्चन्स घेऊन हा टॉपिक संपू आणि मग त्याच्यानंतर जे काय आपले रिमेनिंग टॉपिक आहेत ते घेऊया. त्यामुळे सिलेबस पण लवकर संपेल, त्यामुळे तुमचा अभ्यास पण तितकाच व्यवस्थित होणं गरजेचं आहे. सो सगळ्यांनी अभ्यास करा आणि काही शंका असतील तर डेफिनेटली विचारा. थँक्यू सो मच.